Now, is the screen visible to you, students? Okay. So there were some technical issues, but anyhow, the system, it has supported me earlier. Now, am I audible to you, students? Yes. Yes, sir. Okay. Is the screen visible to you? Yes, sir. Ka? Screen disti hai ka? Ho ho. Ha. Now see, just a minute. TV sa awaz barik mar kha chala. Now see, as I said in my previous lecture, that the eggs of vertebrate are of different types. Now, why and how they are of different types, I don't want to go in that much details. But you just keep into your mind that the necessities are according to the environmental patterns available. The animal, where is its natural habit and habitat? So according to the habitat, the eggs have shown a very evolution. And hence, there is a variety of different kinds of eggs. निसर्गामध्ये आपल्याला बघा, निसर्गाची वैविधता प्रचंड प्रमाणात आहे. निसर्गामध्ये आढळणाऱ्या जैववैविधता सुद्धा ही फार वेगळ्या पद्धतीची. मग या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या जैववैविधतेमध्ये आपल्याला या प्राण्यांना जर त्या वास्तव्यामध्ये स्वतःच्या तिथं आपलं अस्तित्व ठेवायचं असेल तर त्या वास्तव्याप्रमाणे त्यांना त्यांच्या असलेल्या सिस्टम्समध्ये बदल करावे लागतात हे आपण बघितलेलं आहे याच्या आधी, ज्याला आपण उत्क्रांती म्हणतो. कारण आपल्याला याच्या आधीच्या सेमिस्टरमध्ये एक एव्होल्युशनचा पेपर होता आणि आपण तिथं बघितलं होतं एव्होल्युशन ऑफ हार्ट, एव्होल्युशन ऑफ किडनी, एव्होल्युशन ऑफ सो अँड सो व्हेरियस सिस्टम्स आपण बघितलं. मग त्यातलाच एक महत्वाचा भाग आहे की या अंड्यांमध्ये सुद्धा त्या प्राण्यांप्रमाणे किंवा त्या वातावरणांप्रमाणे प्रचंड मोठ्या संख्येने बदल घडले. आता बदल घडलेत म्हणणं का बदल घडवले हा महत्वाचा भाग. मी तर म्हणेन बदल घडवले, कारण सहजासहजी असं कुठलं आणि काय बदल करायचं म्हटलं तर ते शक्य होत नाही. खरं या प्राण्यांनी या प्रचंड मोठ्या जगामध्ये किंवा या कार्यकाळामध्ये जगाच्या फार मोठ्या संख्येने जे वातावरणात बदल घडत होते त्या वातावरणातल्या बदलाला स्वतःमध्ये बदल घडवून आणले. आणि म्हणून मी काल तुम्हाला म्हटलं की अंड्यांचा जो आपण विचार करणार आहे, अंड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची अंडी असतात आणि त्यांना वर्गीकरण करण्यासाठी सुद्धा वेगवेगळा प्रकार असतो. मग त्यातला पहिला एक आपण मी काल भाग बघितला की वेदर द एग इज अ क्लिडोइक एग, CLE. हे तुम्ही हा पॉइंट लिहून ठेवा बरं का, CLE DOIC. Just a minute. I'll use another tool. Now, where one you can see one that is cladoic, CLEDOIC, cladoic egg, or we can say a non-cladoic egg.
CLEDOIC नॉन क्लिडोइक एग. आता क्लिडोइक एग आणि नॉन क्लिडोइक एग म्हणजे काय, हा मुद्दा फार महत्वाचा आहे लक्षात ठेवायचा. की ज्या अंड्यांना टर्कल आहे, टर्कल शेल, म्हणजे अकॉर्डिंग टू द प्रेझेन्स ऑर ऍबसेन्स ऑफ शेल, जस्ट अ मिनिट, प्रेझेन्स ऑर ऍबसेन्स ऑफ शेल, हे त्याचं रिझन आहे. म्हणजे या प्रवर्गामध्ये आपण जेव्हा अंड्यांना वर्गीकृत करणार आहोत, यांना वर्गीकृत करताना आपल्याला हा क्रायटेरिया महत्वाचा आहे, त्या अंड्यांना शेल आहे का नाही. आता त्याच्यानंतर दुसरा मी असा एक मुद्दा इथं घेईन, सेकंड पॉइंट, फर्टिलायझेशन. मग याच्यामध्ये मी दोन भाग म्हणेन, इंटरनल फर्टिलायझेशन और एक्सटर्नल फर्टिलायझेशन. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे की कशा प्रकारचा अंड आहे. मी किंबोना याला, या फर्टिलायझेशनला, हा दुसऱ्याच्या ऐवजी मी पहिला मुद्दा म्हणेन, सगळ्यात पहिलं आपल्याला बघायला पाहिजे अंड हे कशा प्रकारचं, इंटरनली फर्टिलायझेशन होणार अंड आहे का एक्सटर्नली फर्टिलायझेशन होणार अंड आहे. आणि मग मी म्हणेन की ते अंड क्लिडोइक एग आहे का नॉन क्लिडोइक एग. आणि मग आपण तिसरा भाग बघूया की अंड अकॉर्डिंग टू the presence of lecithal, म्हणजे अंड्यांच्या मध्ये जे lecithal असतं yolk, त्याच्यावरून अंड दोन प्रकारे विभागलं जातं, अ lecithal और लेसिथल. ऐकायला येते का? हो येते. म्हणजे आपण या अंड्याकडे जेव्हा बघणार आहोत, या अंड्या तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला असं लक्षात येणार आहे की हे अंड कशा प्रकारचं आहे, अंड्यांमधला जो पिवळा डील ज्याला म्हणतो तो डील आहे का नाही, त्याच्यावरून डील लेसिथल, लेसिथ, लेसिथ हा इटालिक वर्ड आहे, म्हणजे आपल्याकडे अंड्यामध्ये जो पिवळा डील असतो त्याला लेसिथल म्हणतात. आणि त्याच्यावरून अंड्याला दोन प्रकारे विभाजित केलं जातं, नंतर वेदरीचं अ लेसिथल लेग ऑर लेसिथल लेग. हा मुद्दा लक्षात आला का आहे, हा मुद्दा लक्षात आला का यशश्री, धनश्री, स्टुडंट्स? ऐकायला येते का? हो येतोय सर. हा, आणि या तीन मुद्द्यांच्या नंतर आपण हा चौथा मुद्दा घ्यायचा, अकॉर्डिंग टू द अमाउंट ऑफ यॉक द एग अरेंजमेंट इन टू द फॉलोइंग कॅटेगरीज. आत्ताच मी तुम्हाला म्हटलं की एग अलेसितल आहे का लेसितल आहे, म्हणजे सगळ्यात पहिला अलेसितल एग, कि ज्या अंड्यांच्या मध्ये योक जो पिवळा डील आहे तो नाहीये. आणि त्यांचं जर एक्झाम्पल्स बघायचं झाले तर वी कॅन से मॅमल्स इज वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल व्हॉट वी हॅव. अँड देन वेन इट कम्स टू द लेसिथल, आता लेसिथल ज्या अंड्यांच्या मध्ये जो पिवळा योक आहे तो ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये आता तीन वर्गवारी झालेली आहे, दॅट इज ऑलिगो लेसिथल, you can see here oligolecithal,
अ मिझोलेसिटल अँड अ पॉलीलेसिटल एग. मग ज्या अंड्यांच्या मध्ये यॉक आहे त्यांच्यामध्ये तीन प्रकारची अंडी झाली. एक ऑलिगोलेसिटल, म्हणजे ज्यामध्ये कमी प्रमाणात यॉक आहे त्यांना ऑलिगोलेसिटल म्हणायचं. आणि अशी अंडी कोणाच्यात आहेत, सिफेलोकॉर्डेटन, ज्याला आपण अँफिओक्सिस म्हणतो, ब्रँकिओस्टोमा, लॅन्सिओलॅक्टम या प्राण्यांच्या मध्ये आढळणारी जी अंडी आहेत ही ऑलिगोलेसिटल आहे. मुळात पुन्हा मजा बघा, ही क्लिडोएगेग आहेत का नॉन क्लिडोएगेग आहेत, नॉन क्लिडोएगेग्स आहेत. फर्टिलायझेशन इंटरनल आहे का एक्सटर्नल आहे, फर्टिलायझेशन एक्सटर्नल आहे या अंड्यांच्या बाबतीत. फार महत्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. मग दुसरा प्रकार येतो मिझोलेसिटल, की ज्या प्राण्यांच्या मध्ये कमी प्रमाणामध्ये, अगदी जास्त पडणे आणि कमी पडणे, एक मध्यम स्वरूपामध्ये यॉक असतो, मग अशाला मिझोलेसिटल एक म्हणायचं. आणि अशी अंडी शक्यतो ज्याला अँफिबियन्स म्हणतो, अँफिबियन्स टोड्स फ्रॉग्स हे ज्यांच्यामध्ये येतात त्यांच्यामध्ये अशा प्रकारची अंडी आढळतात. आणि त्यानंतर जो महत्वाचा आणि चौथा प्रकार आहे, दॅट इज पॉलीलेसिटल, की ज्या अंड्यांच्या मध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आपल्याला लेसित यॉक आढळतं, म्हणजे ज्याच्यामध्ये लार्ज अमाऊंट ऑफ यॉक आहे. आणि असे शक्यतो रेप्टाईल्स किंवा बर्ड्स, रेप्टाईल्स सरपटणारे प्राणी आणि त्यानंतर एव्स बर्ड्स यांच्यामध्ये आढळत. आता बघा, रेप्टाईल्स म्हटलं की तुम्ही क्रोकोडाईल, मगर, कॅलॉटिस, पाली, घरात अंडी असणाऱ्या वॉल लिझर्ड्स यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यांची अंडी आहेत. आणि त्यांच्या अंड्यांच्या मध्ये प्रचंड मोठ्या संख्येने यॉक आहे. पक्ष्यांच्या मध्ये कुठल्याही पक्षी घ्या, सगळ्या पक्ष्यांच्या मध्ये तुम्हाला पॉलीलेसिटल एग्स बघा, कोंबडीचं अंड असेल. आणि या निसर्गातलं सगळ्यात मोठं अंड ज्याला आपण सिंगल सेल एग म्हणतो हे ऑस्ट्रिच आहे, शामरुगाचं सर्वात मोठं अंड आकारानं, उकारानं, साईजनं, क्वांटिटीनं बर्ड्स एग मध्ये शामरुगाचं आहे. मग मला सांगा, आपण इथं जर बघितलं मॅमल्स मध्ये जर बघितलं तर अलेसितल, लेसितल नाहीच आहे, तिथे यॉक नाहीच आहे, का बरं नसेल? हळूहळू आपण मागं जरा जातोय ऑलिगोलेसितल कडे, म्हणजे अँफिओक्सिस सिफेलोकॉर्डेटन्स मध्ये बघतोय आपण, यांच्यामध्ये यॉक आहे, खरं कमी प्रमाणात आहे. का यांना का गरज पडली नाही? यांच्याकडे जर बघितलं हेही एक्सटर्नल फर्टिलायझेशन करतात, पाण्यामध्ये अंडी देतात. मग असं काय नेमकं घडलं की या अँफिओक्सिसच्या अंड्यामध्ये कमी प्रमाणात एक यॉक आहे? मग आपण बेडकांच्या मध्ये मॉडरेट, ज्याला लेसितल म्हणतो, बेडकांच्या अंड्या, बेडकांची अंडी बघा, क्लिडोएगेग आहेत का नॉन क्लिडोएग आहेत, नॉन क्लिडोएग आहेत, म्हणजे त्यांना शेल नाही आहे, टर्कल नाही आहे. फर्टिलायझेशन इंटरनल आहे का एक्सटर्नल आहे? एक्सटर्नल फर्टिलायझेशन आहे. पाण्यामध्ये अंडी दिली जातात. मग तरी पण या बेडकांच्या मध्ये कमी प्रमाणामध्ये यॉक काय आहे? कमी म्हणजे जास्त कमी नाही आणि कमी पण नाही, मध्यम प्रतीचं, मध्यम दर्जेचं किंवा मध्यम क्वांटिटीचं यॉक तुम्हाला दिसत. आणि पक्ष्यांच्याकडे किंवा रेप्टाईल्सकडे आपण जेव्हा येतो, यांच्यामध्ये सर्वाधिक क्वांटिटीनं तुम्हाला यॉक का आहे? हा छोटासा जरी प्रयोग करून तुम्ही एक्सपेरिमेंट किंवा सर्वे जरी करायचा म्हटला, तुमच्या लक्षात येईल की काय नेमका प्रॉब्लेम आहे. आणि त्यानंतर पुन्हा अजून एक प्रकारे, पाचव्या प्रकारे आपण अंड्यांना वर्गीकृत करतो, की यॉक नाही ओके, यॉक आहे ओके, यॉक आहे तर ते कशा प्रकारे त्या अंड्यामध्ये विखुरलं गेलेलं आहे, डिस्ट्रीब्युशन, त्याला आपण होमोलेसितल, सेंट्रोलेसितल किंवा टिलोलेसितल असं म्हणतो. म्हणजे ज्या अंड्यांच्या मध्ये यॉक सर्वत्र एकसारखं विखुरलं गेलेलं आहे, म्हणजे कुठेतरी एका कोपऱ्यात थोडा आहे, मध्येच थोडा आहे आणि एका बाजूला थोडा, असं नाही, सगळीकडे समप्रमाणामध्ये विखुरलं गेलेलं आहे. द यॉक इक्वली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द सायटोप्लाझम इज ऑफ एन अँफिओक्सिस. त्यानंतर सेंट्रोलेसितल एग्स, यालाच आयसोलेसितल असं सुद्धा, सॉरी, होमोलेसितल आयसोलेसितल म्हणतात. सेंट्रोलेसितल एग्स म्हणजे ज्या अंड्यांच्या मध्ये यॉक हे कुठेतरी एका मध्यावधी जागेला केंद्रित केलं गेलेलं आहे, शक्यतो अशी न्यूक्लियसच्या सभोवताली, म्हणजे तो फिमेल प्रो न्यूक्लियस किंवा मेल प्रो न्यूक्लियस, जे फर्टिलायझेशन झालं असेल
त्याच्या सभोवताली त्या न्यूक्लियसच्या हा यॉक एकवटला जातो आणि अशी अंडी शक्यतो इन्सेक्ट्स मध्ये कीटकांमध्ये आढळतात. आणि त्यानंतर आपण टिलोलसित लेग्स, यांना आपण डिस्कॉइड लेग सुद्धा म्हणू शकतो. डिस्क पुरत्या मर्यादित नाही, तो डिस्कॉइड लेग वेगळा प्रकार आहे. टिलोलसितल म्हणजे कुठंतरी टिलोमेरिक एंडला एका टोकाला त्याचा यॉक डिपॉझिट, म्हणजे व्हेजेटल पोलकडे त्याचा यॉक डिपॉझिट झालेला आहे. मग यामध्ये सुद्धा दोन प्रकार केलेत, लाईट टिलोलसितल टाईप आणि हेवी टिलोलसितल टाईप. याच्यामध्ये काही तुम्ही फार अंतर्गत मध्ये जाणे गरजेचं नाही. तरी पण लाईट टिलोलसितल विथ अ मॉडरेट अमाऊंट ऑफ यॉक, टोर्स मध्ये जर बघितलं अँफिबियन्स मध्ये कुठेतरी एका साईडला खरं फार कमी प्रमाणामध्ये तुम्हाला यॉक एकवटलेलं दिसेल. आणि हेवी लेसिटल एग्ज मध्ये अंड्यांच्या मध्ये त्यातल्या त्यात पक्ष्यांची जी अंडी आहे त्या अंड्यांमध्ये तुम्हाला सगळा यॉक एका बाजूला एकवटलेला दिसेल. अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची अंडी असतात हे इथं तुम्हाला दिसेल. आणि त्यानंतर सहावा प्रकारे अंड वेगवेगळ्या प्रकारचे असतात ते म्हणजे पॅटर्न्स ऑफ क्लिव्हेज. आता याच्यासाठी क्लिव्हेज म्हणजे काय हे आपल्याला समजणं फार महत्वाचं आहे. क्लिव्हेज म्हणजे काय? विभाजन. जेव्हा एक एग एका स्पर्मचा संप संयोगात येत, दोघांचं मिलन होतं. आपल्याला माहित आहे एग म्हणजे हॅप्लॉइडल कंडिशन, स्पर्म म्हणजे हॅप्लॉइडल कंडिशन. दोन हॅप्लॉइड एकत्र येतात आणि एक डिप्लॉइडल स्टेज जेव्हा ते मेंटेन करतात त्या परिस्थितीमध्ये एग किंवा तो झायगोट मल्टीप्लाय करायला लागतो. म्हणजे एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ, आठाचे सोळा, सोळाचे बत्तीस, बत्तीसचे चौसष्ट आणि सोळा, याला आपण क्लिव्हेज म्हणतो. मग क्लिव्हेज मध्ये सुद्धा शिकण्यासारखं भरपूर काही आहे. आपण पुढे जाऊन शिकूया क्लिव्हेज आणि क्लिव्हेज प्लॅटर्न्स म्हणजे काय. हा एक वेगळाच भाग आहे अभ्यासाचा. फक्त आता इथं आपण अंड्यांपुरतं मर्यादित बोलतोय म्हणून लक्षात घ्या. होलोब्लास्टिक क्लिव्हेज, होलोब्लास्टिक क्लिव्हेज म्हणजे त्या एगचा जो यॉक आणि अल्ब्युमिन या सगळ्यांना तो डिवाइड करतो. मुळात असा क्लिव्हेज पॅटर्न ज्या अंड्यांमध्ये कमी प्रमाणात यॉक आहे किंवा कमी प्रमाणात अल्ब्युमिन आहे अशांच्या मध्ये घडतो, म्हणजे थोडक्यात मॅमल्स. का? तर एक तर यॉक कमी आहे, अल्ब्युमिन कमी आहे. हे सुद्धा का केलं, असं का केलं असेल किंवा मी खाली बघा, दुसरा पॉइंट आहे सुपरफिशियल क्लिव्हेज किंवा डिस्कॉर्डल क्लिव्हेज. इथं का घडतं असं बरं लक्षात घ्या. होलोब्लास्टिक क्लिव्हेज घडणारी जी अंडी आहेत म्हणजे थोडक्यात मॅमिलियन एग्स, जी मायक्रोलेसिटल एग्स आहेत, ही कुठंतरी इंटरनल फर्टिलायझेशन करतात. आणि याच्यामध्ये मी एक मगाशी मुद्दा बोलून जायचा राहिला, एक अॅनिमल कशा प्रकारचा आहे, ओव्ही पॅरस आहे का व्हीव्ही पॅरस आहे. जी मायक्रोलेसिटल एग्स आहेत ही व्हीव्ही पॅरिटीच्या अंदर येतात, म्हणजे या प्राण्यांच्या मध्ये प्राण्यांच्याकडनं डायरेक्ट यंगन्सना बर्थ दिला जातो. आणि ओव्ही पॅरिटी मध्ये ओवा म्हणजे अंड्याच्या माध्यमातून पिल्लांना जन्म दिला जातो. जिथं व्हीव्ही पॅरिटी आहे म्हणजे मायक्रोलेसिटल एग्स, बहुतांश वेळा मायक्रोलेसिटल एग्सच्या माध्यमातून ज्याला व्हीव्ही पॅरिटी म्हणतो, यंग मन्सना डायरेक्ट बर्थ देणं हे पॅरेंटची खासियत आहे. असं का घडलं असेल? साधी गोष्ट आहे, अंडी बारकी आहेत त्यामुळे त्या अंड्यांना त्यांची जी पुढची प्रोसेस आहे फर्टिलायझेशन नंतरची, जोपर्यंत बेबी डिलिव्हर होत नाही, बाळ जन्माला येत नाही, तोपर्यंत त्या अंड्यांची निगा कोण राखतं? ती आई राखणार आहे. लक्षात, म्हणजे त्या अंड्यांमध्ये त्या आईकडनं त्या बाळाला एक नाळ, ज्याला अम्बिलिकल कॉर्ड म्हणतो आपण, ती दिली जाते. आणि त्या नाळेच्या माध्यमातून त्या एगला, त्या बेबीला, त्या झायगोटला एनर्जी प्रोव्हाइड केली जाते. आणि त्यामुळं अशा एग्स मध्ये होलोब्लास्टिक सगळं एंड विभाजलं जातं. आणि मग दुसरा प्रकार, असा प्रकार कोणाच्या दिसतो? अँफिओक्सिस. अँफिओक्सिस ब्रँकिओस्टोमा लॅन्सिओलॅक्टम सेफॅलोकॉर्डेटल्स मध्ये आपण बघतो. त्यानंतर एक तर अनइक्वल होलोब्लास्टिक क्लिव्हेज, शक्यतो थोड्याफार प्रमाणामध्ये. आपण आपण फ्रॉगची एम्ब्रियोलॉजी पुढच्या पिरियड मध्ये बघणार आहोत, तेव्हा आपण बोलू तिथे, जास्त इथं आता बोलत नाही. अनइक्वल क्लिव्हेज म्हणजे त्याचा जो यॉक आहे, यॉक थोड्या प्रमाणामध्ये खाली विभाजला जातो न्यूक्लियसच्या व्यतिरिक्त, याला अनइक्वल
क्लिवेज म्हणायचं आणि त्यामुळे ब्लास्टोमियर्स हे अनइक्वली डिवाइड होतात, मग ज्याला आपण मायक्रोमियर आणि मेगामियर म्हणतो, हे टोर्स मध्ये दिसणार आहे, बेडकांच्या मध्ये दिसणार आहे. आणि त्यानंतर येतं सुपरफिशियल क्लिवेज. सुपरफिशियल क्लिवेज मध्ये अक्षरशः फक्त न्यूक्लियस पुरतं मर्यादित विभाजन होणार आहे, म्हणजे जो मेल प्रोन्युक्लियस आणि फिमेल प्रोन्युक्लियस एकत्र आल्यावर झायगोट होणार आहे, त्या झायगोट पुरतं मर्यादित क्लिवेज असणार आहे. सो सच काइंड ऑफ न्यूक्लियस डिवाइड्स इंटू सेव्हरल वन्स विच मायग्रेट टुवर्ड्स द सर्फेस विच सराउंडेड बाय अ सायटोप्लाझम, एक्झाम्पल इन्सेक्ट्स. कीटकांमध्ये अशा प्रकारचं सुपरफिशियल क्लिवेज घडलं जातं. आणि त्यानंतर अजून एक प्रकार आहे खाली, तिसरा डिस्कॉइडल क्लिवेज, ज्याला आपण लोकलाइज्ड इंटू अ जर्मिनल डिस्क. कोंबडींची अंडी म्हणजे जी पक्ष्यांची अंडी आहेत किंवा रेप्टाईलची अंडी आहेत, यांच्यामध्ये यॉकचं प्रमाण मी आधीच सांगितलं सर्वाधिक आहे. आणि ही अंडी बघा, अंड घातल्यानंतर ते त्यांच्या आईपासनं किंवा वडिलांपासून जवळ आहेत का? नाही. अंड्याचा आईचा, अंड्याचा किंवा वडिलांचा काही संबंध आहे का? काहीही राहत नाही. त्या आईला वाटलं अंड्यामध्ये काहीतरी कमी आहे, त्या द्यावं, देता येईल का? देता येणार नाहीये. त्यामुळं अशा अंड्यांच्या मध्ये यॉकचं पर्सेंटेज जास्त आहे. आणि ऊर्जा हे अंड त्या हे पिल्लू त्या अंड्यातनं उगवून बाहेर येत नाही तोपर्यंत त्या अंड्यात त्याला ऊर्जा ती मिळाली पाहिजे. आणि ऊर्जा टिकवण्यासाठी, ऊर्जा जास्त काळ राहावी म्हणून यामध्ये निसर्गानं फार मोठा बदल केला, लोकलाइज्ड और जर्मिनल डिस्क क्लिवेज. फक्त त्या न्यूक्लियस पुरतं मर्यादित क्लिवेज करायचं आणि खालनं जो काही यॉक मधनं एनर्जी प्रोव्हाइड करायची, कारण लक्षात घ्या क्लिवेज करायचं म्हणजे एकाचे दोन दोनाचे चार सोपं आहे का? एकाचे दोन दोनाचे चार करायचे नाही, ऊर्जा लागते त्याला. ऊर्जा इन द फॉर्म ऑफ ग्लुकोज, ऊर्जा इन द फॉर्म ऑफ ऑक्सिजन. कारण आपल्याला माहिती आहे एनर्जी फॉर्मेशन कसं होतं, ग्लुकोजचं कंबशन केल्यानंतर, म्हणजे ग्लुकोज आणि ऑक्सिजन हे दोघं एकत्र आल्यानंतर ग्लुकोज कंबशन होऊन आपण मेटाबॉलिझम करून मग एटीपी तयार करतो. लक्षात घ्या, एटीपी ऍडेनिन ट्रायफॉस्फेट एनर्जी रिच मटेरियल. मग ज्या काही विभाजन करण्याच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी लागणारी जी ऊर्जा आहे ही ह्या अल्ब्युमिन आणि यॉक कडनं केली जाते. म्हणून या परिस्थितीमध्ये रेप्टाईल्स आणि बर्ड्स मध्ये तुम्हाला डिस्कॉइडल क्लिवेज, म्हणजे फक्त त्या जर्मिनल डिस्क पुरतं, त्या न्यूक्लियस पुरतच क्लिवेज होतं. तो क्लिवेज फोरो म्हणजे ते कापण्याची खाच खाली अल्ब्युमिन किंवा यॉक मध्ये जात नाही. अशा प्रकारे ह्याला पॅटर्न्स ऑफ क्लिवेज, हे एक सातवा प्रकार आहे अंड्यांच्या मधला क्लिवेज करण्याचा. तुम्हाला इथं लक्षात येईल क्लिवेज इन अँफिओक्सिस. अँफिओक्सिस मध्ये बघा संपूर्ण अंड विभाजलेला आहे ॲनिमल पोल कडनं व्हेजिटल, हे आपण नंतर बघूया. त्याला पॅटर्न्स ऑफ क्लिवेज और क्लिवेज फोरोज कसे पास होतात हा एक वेगळा पुढा मुद्दा आहे. क्लिवेजस हा एक जर पॉइंट म्हटला तर डिफरंट टाइप्स ऑफ क्लिवेज आहेत, क्लिवेज प्लेन्स आहेत, क्लिवेज फोरोज आहेत. आपल्याला क्लिवेज म्हणजे काय हे मुळात बघायचं आहे, खरं त्याला मी आत्ता वेळ देत नाही. इथं तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं हे अंड्यांचं विभाजन. मग पहिल्या विभाजनामध्ये अंडे एकाचे दोन झाले, दुसऱ्या विभाजनानंतर बघा दोनाचे चार, एक दोन तीन चार, तिसऱ्या विभाजनानंतर अंड चाराचे आठ झालेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणजे अशा पद्धतीनं अंड्यांचं विभाजन होत राहतं. हे मी तुम्हाला काल आणि आज पुन्हा दोनदा बोलतोय. इथं क्लिवेज पॅटर्न वेगवेगळे आहेत मॅमल्समध्ये. अँफिओक्सिस झाला, मॅमल्स झाला, पुढे समरी सगळ्याची दिलेली आहे. क्लिवेज इन बर्ड्स डिस्कॉर्डल क्लिवेज, फक्त सुपरफिशियल अंड्याच्या वरच्या डिस्क पुरतं मर्यादित क्लिवेज चालतंय. खाली यॉक आहे हा पिवळा, हा जो काळ्या रंगाने दिसतोय हा इथं दिसतोय बघा, म्हणजे या डिस्क पुरता, इथं जो लाल न्यूक्लियस आहे या न्यूक्लियस पुरता मर्यादित क्लिवेज घडतो आणि खालचा जो येलो यॉक आहे हा डिवाइड होत नाही. या पद्धतीच्या क्लिवेजला डिस्कॉइडल क्लिवेज असं म्हणायचं. भरपूर काही गोष्टी आहेत ह्या सुपरफिशियल क्लिवेज. बघा इथं फक्त क्लिवेज त्या सुपरफिशियल वरच्या लेयर पुरता मर्यादित आहे. हे फिगर्स आहेत, आपल्याला भरपूर काही याच्यामध्ये बोलायचं आहे. आता ह्या फिगर्स मी इथे एक्सप्लेन करत बसत नाहीये, फक्त एवढ्या फिगर्स लक्षात तुमच्या येतील. वेगवेगळ्या प्रकारचे अँफिबियन्स रेप्टाइल्स मॅमल्स फर्टिलायझेशन कसं घडणार आहे, त्याचा मोर्युला कसा दिसणार आहे, ब्लास्टुला कसा असणार आहे, हे आपण पुढे जाऊन बघणार आहोत. क्लिवेज प्रोसेसेस मध्ये मोर्युला आणि ब्लास्टुला आणि ब्लास्टुलेशन नंतर गॅस्टुलेशन म्हणजे ऑर्गॅनोजेनेसिस, थ्री लेअर फॉर्मेशन
कसं होतं आणि ऑर्गॅनोजेनेसिस मध्ये मग आपल्याला त्यांची अवयव निर्मिती अँटीरोपोस्ट इलॉंगेशन कसं घडणार आहे, मग आपल्याला दोन मध्ये शिकायचं आहे, फ्रॉग मध्ये आणि चिक मध्ये. एम्फिओक्सिस किंवा फ्रॉग, मी जरा सिलेबस पुन्हा बघतो, एम्फिओक्सिस आणि फ्रॉग किंवा एम्फिओक्सिस आणि चिक या दोन प्राण्यांच्या मध्ये आपल्याला हे पूर्ण फर्टिलायझेशन, म्हणजे फर्टिलायझेशन कसं घडतं, त्याचा मोर्युला कसा असणार आहे, त्याचा ब्लास्टुला कसा असणार आहे, ग्लास्टुला कसा, हे सगळं डिटेल्स मध्ये आपल्याला पुढे जाऊन शिकायचं आहे. याच्यामध्ये काही कोणाला शंका प्रश्न आहेत का? यस, धनश्री, यशश्री, कॅमेरा ऑन करा, माईक ऑन करा. तुम्हाला काही प्रश्न असतील विचारायला हरकत नाही. स्टुडंट्स, काहीच नाही सर, प्रश्न समजलेला आहे का? हो समजले. सर ते सर ते तुम्ही ते दुसरे शेअर केली की नाही, म्हणजे हे स्लाइड त्याच्यावर तुम्ही ते टायपिंग केलं का नाही? ते आहे का? ते माझ्याकडे स्क्रीनशॉट मारायचं राहिले. असू दे, मी याचा युट्यूब करेन आणि तो तुम्हाला पाठवेन. चालते चालते, तो युट्यूब तुम्हाला बघायला मिळेल, काही प्रॉब्लेम नाही बघा. ते टाइप्स ऑफ क्लिवेज तुला बघायचे ना? कशा पद्धतीने क्लिडाइक नॉन क्लिडाइक हे तुला पाहिजे, हा तुला व्हिडिओ मधनं बघायला मिळेल. हाचा मी व्हिडिओ करतोय आणि तो तुम्हाला शेअर करतोय. हो समजलं. यशश्री, आता एक काम करा, आशा पाटील आणि पूनम शिंदे या दोघीनं पण जरा पिरियडला यायची सूचना करा. ती कांबळे, ती पण पिरियडला बसत नाहीये, जरा तिला पण पिरियडला बसायच्या सूचना करा. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील विचारायला हरकत नाही तुम्हाला. प्राजक्ता, काय अडचण समजतंय का? समजतंय. यशश्री, हा सर, काय प्रश्न असतील शंका असतील विचारा. ठीक आहे, माझ्या मते मॅडमचा याच्यानंतर पिरियड आहे इम्युनॉलॉजीचा 12 वाजता, हा तो जॉईन करा. मी आज तुम्हाला 10 मिनिट एक्स्ट्रा मिळावे म्हणून सोडलेला आहे. बाकी काय अडचण आहे का? नाही सर. आणि कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, कुठेही बाहेर फिरू नका. स्वतःला सॅनिटाईज करा, मास्क वापरा, सातत्यानं साबणाने हात धुवा, घरामध्ये सुद्धा सोशल डिस्टन्सिंग ठेवा. माझी बहीण पोलीस मध्ये सर भरपूर वाढले, ते सगळीकडे वाढायला लागलेले आहेत. घरामध्ये सगळीकडे पेशंट वाढायला लागलेले आहेत. घरामध्ये सुद्धा डिस्टन्सिंग सेवा, घरात सुद्धा चिटकून चिटकून एकाजवळ एक बसू नका. घरात सुद्धा खबरदारी घ्या. याचा अर्थ मी घरात दुजा भाव भेदभाव करू नका असं म्हणत नाहीये. स्वतःला, स्वतःच्या कुटुंबाला घरात महत्वाचं आहे. घरात कोणाला झाला असेल तर लई दुःख व्यक्त करायला त्याच्याजवळ जाऊन अगदी ढाय मोकळं होऊ नका. जरा हात, दोन हात लांब उभा, सातत्यानं साबणाने हात धुवा. हे गोष्टी छोट्या छोट्या आहेत, लक्षात ठेवा. झेंडे कळालं का? सेल्फ डिस्टन्सिंग ठेवा सगळ्यांनी घरामध्ये सुद्धा. चालतंय, थांबूया आपण. चला बाय.